जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे टेक-पीबी एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला जो आजचा व्हिडिओ होणार आहे तो एकदम खास होणार आहे। आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही फुल कडक ॲटिट्यूड स्टेटस एडिटिंग कशा प्रकारे करू शकाल ते सुद्धा आपल्या मोबाईलमध्ये। तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे। व्हिडिओची सर्व मटेरियल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल नेहमीप्रमाणे। त्या जो काय पासवर्ड असेल तो पासवर्ड तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये भेटणार आहे। आणि मित्रांनो, गुगल डॉक्सची लिंक आहे, सिम्पली तुम्हाला त्यावरती टच करायचं आहे। पुढे व्हिडिओमध्ये जो काय पासवर्ड असेल तो पासवर्ड तुम्हाला तिथे टाकून घ्यायचा आहे। तिथे तुम्हाला शेक इफेक्ट बीटमार्क मटेरियल एकदम सर्व काही एकदम फ्रीमध्ये भेटून जाईल। आणि मित्रांनो, आपण आजची एडिटिंग जी आहे ती आपण आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये करणार आहे। जर अलाइट मोशन ॲप जर तुमच्याकडे नसेल तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल। टेलिग्रामवरती पिन केलेली फाईल आहे। आणि मित्रांनो, अजून तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि कमेंट केली नसेल ते सुद्धा करून घ्या। चॅनलवरती फर्स्ट टाइम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच समोर बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल। आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या इंस्टाग्रामवरती फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामवरती फॉलो करा। इंस्टाग्रामवरती तुम्हाला जे आपले व्हिडिओचे जे अपडेट्स असतील ते कळतच जाईल। ओके, तर चला मित्रांनो, आपण आपल्या आजची व्हिडिओ जर वेळ न घालवता सुरू करूया। अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है। वाईट बना नाही तर चांगलं बना, पण असं बना ना की तुमच्यासारखं कोणी बनूच शकत नाही। You're a superhero. ओके, तर मित्रांनो, तशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्या सगळ्यात आधी आपल्या अलाइट मोशन ॲपची विंडो तेच आहे। इथे आल्यानंतर जी मी तुम्हाला बीटमार्कची लिंक असेल ती दिली आहे, तर ती जी लिंक असेल ती तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायची आहे। ओके, तर मित्रांनो, इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारचा काय तुमच्यासमोर इंटरफेस येऊन जाईल। तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, स्टार्टिंग पोझिशनला यायचं, वर एक मला लोगो दिसेल तर त्यावरती टच करा। डिलीटचे ऑप्शन तिथे टच होऊन या लोगोला तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचं आहे। ओके, ते इथे डिलीट केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपले जी बीट्स आहे ते कशा प्रकारे इथे मी दिले, या दोघांच्या मधोमध जे ते आपल्याला जी इमेजेस असतील ते ॲड करून घ्यायचे। ओके, तर मित्रांनो, एवढं झाल्यानंतर तुम्हाला इथे स्टार्टिंग पोझिशनला यायचं, प्लस मध्ये जाऊन इमेज मध्ये यायचं आणि व्ह्यूवॉल इथे जाऊन त्या फोल्डरमध्ये द्यायचे जिथे तुमचे सर्व मटेरियल असतील। आणि एक अशा प्रकारचा जो ओव्हरले इफेक्ट मी तुम्हाला दिला असेल तर तुम्हाला इथे प्लसचे आयकॉन टच करून ॲड करून घ्यायचं आहे। ओके, तर मित्रांनो, इथे ॲड केल्यानंतर आता तुम्हाला ह्या पोझिशनपर्यंत यायचं आहे। एकदा आपण जे ते इथे एक बीट मार्क करून घेऊया आणि ह्याचा जो एक्स्ट्रा पार्ट असेल इथून कट करून घ्या। ओके, तर मित्रांनो, तुम्हाला ह्या पोझिशनला आल्यानंतर इथे स्टार्टिंग पोझिशनला यायचं, परत एकदा प्लस जाऊन इमेज मध्ये यायचं आणि आपला जो फर्स्ट डायलॉग असेल तो अशा प्रकारे ॲड करा। या एरोचा यूज करून तुम्ही अशा प्रकारे 28 सेकंदाला याल आणि ह्याचा जो एक्स्ट्रा पार्ट असेल तो इथून कट करून घ्या। ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारे आता एकदा जे तुम्हाला हे ऑन करून एकदा सॉन्ग ऐकून घ्यायचं कशा प्रकारे असेल आणि ह्याचप्रमाणे जे ते तुम्हाला एकाच्या नंतर जे डायलॉग असतील ते ॲड करून घ्यायचे। ओके, इथे मी जे ते सर्व जे डायलॉग असतील ते ॲड करून घेतो। ओके, इथे आता जो आपला हवाला जो आहे तो एक लास्ट डायलॉग आहे, तर इथे तुम्ही बघता जे सर्व जे डायलॉग असतील ते मी ॲड केलेले आहे। तर इथे मित्रांनो, इथे तुम्ही बघत असाल की सर्व जे डायलॉग असेल, समजा हा डायलॉग एका साईडला आणि हा मध्ये आहे, तर असं नको, आपले जे सर्व जे डायलॉग असेल ते एकदम जे ते मधोमध जे ते सेट करून घ्यायचं आहे। ओके, हावाला डायलॉगसुद्धा एकदम जे ते मधोमध सेट करून घ्यायचा आणि हावालासुद्धा। जर कोणाची साईज जर छोटी असेल तर इथे 3rd नंबरचे ऑप्शन जाऊन इथे तुम्ही झूम करू शकता। आपण ह्याला सुद्धा जे ते करेक्टली एकदम सेट करून घ्या। ओके, तर मित्रांनो, जी सेट झाल्यानंतर आता जे सर्व जी इमेजेस असतील, म्हणजे जे मी तुम्हाला डायलॉग दिले असतील त्यांना जे ते आपले स्टायलिश म्हणजे जे मूव अँड ट्रान्सफॉर्मवर जाऊन थर्ड लास्टचा ऑप्शन असेल त्यावरती टच काय इथे तुम्ही बघू शकता। जर तुम्ही ही जी लाईन असेल वॉइस क्रू हे जर तुम्ही अशा प्रकारे रोटेट केलं, जर तुमचा जो फॉन्ट आहे तो कशा प्रकारे इथे स्टायलिश होत आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे इथे आता आपण जेवढे काही डायलॉग ॲड केले असतील त्या सर्वांना जो आहे तुम्हाला थोडं थोडं जे आहे ते अशा प्रकारे जे ते स्क्रू असेल तो वाढवून घ्यायचा आहे। ओके, तर मित्रांनो, इथे तुम्ही बघतो जे सर्व जे डायलॉग असतील त्यांना जे ते मेनचा स्क्रू असेल तो ॲड करून घेतला आहे। एवढं झाल्यानंतर परत तुम्हाला ह्या पोझिशनला यायचं, प्लस जाऊन इमेज मध्ये यायचं आणि तुम्हाला जी ते अशा प्रकारचा जो मी तुम्हाला एक इमेज दिला असेल तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर व्हिडिओची एंडला जावा, त्या लेअरवरती टच करून इथे टच करून ह्याला जे इथपर्यंत आणून घ्या। आणल्यानंतर तुम्हाला ह्या पोझिशनला येतं,
6.29 सेकंदाला आणि ह्या ऑप्शनवरती टच करून तो मधला जो पार्ट असेल तो इथून कट करून घ्यायचा आहे। कट केल्याने तुम्हाला ह्या पोर्शनला यायचं प्लस जाऊन इमेज मध्ये यायचं आणि एक मी जो इथं तुम्हाला एक जो पार्टिकल्सवाला जो ब्लास्टिंग इफेक्ट असेल तो तुम्हाला दिला आहे। तर हा जो ब्लास्टिंग इफेक्ट आहे तो तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर ब्लेंडिंग अँड ओबेसिटीवरती जायचं। ब्लेंडिंग अँड ओबेसिटीवरती आल्यानंतर लाईटनवर जाऊन स्क्रीन केल्यानंतर ह्याला मुवमेंट असून जाऊन 3rd नंबरच्या ऑप्शन जाऊन अशा प्रकारे झूम करा। झूम केल्यानंतर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपले जे पार्टिकल्स आहेत ते इथे दिसत आहे। तर आता जे इथे ह्या सर्वांमध्ये जे आपले एक शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे तर तो अप्लाय करण्यासाठी बॅक येतं टेक पीबी शेक इफेक्टमध्ये यायचं आणि हा जो फर्स्ट नंबरचा जो इफेक्ट असेल इमेजवरती टच करून कॉपी करून घ्यायचं। कॉपी फेडनंतर आता इथे आपण जेवढे काही डायलॉग ॲड केले असतील त्यामुळे तुम्हाला हा वाला इफेक्ट जो तो पेस्ट करून घ्यायचा आहे। व इथे जे ती जेवढे काही मी इथे डायलॉग ॲड केले त्या सर्वांमध्ये जे ती मी जे इफेक्ट पेस्ट करून घेतो। ओके, तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता इथे तो तुम्ही सर्व जे इफेक्ट असेल ते पेस्ट करून घेतलं आहे। इफेक्ट पेस्ट केल्यानंतर परत टेक पीबी शेक इफेक्टमध्ये यायचं आणि हा जो इमेजचा जो इफेक्ट असेल हा परत एकदा इथून कॉपी करून घ्यायचा आहे। कॉपी फेडनंतर परत टेक पीबी प्रिंटलीमध्ये जावा आणि इथे जो इथे तुम्हाला हा वाला इफेक्ट जो असेल तो पेस्ट करून घ्यायचा आहे। ओके, तर तुम्हाला आता आपला जो ब्लास्टिंग इफेक्ट ज्याला दिला आहे त्याला एक आपला वेगळा इफेक्ट पेस्ट करायचा आहे त्यामुळे आपण इथे जो तो इफेक्ट पेस्ट केला नाही। तर इथून बॅक यायचं परत टेक पीबी शेक इफेक्टमध्ये यायचं आणि हा जो इफेक्ट असेल लास्टचा तो तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे। कॉपी फेडनंतर परत टेक पीबी प्रिंटलीमध्ये जावा आणि हा जो लास्टचा इमेज असेल त्यामुळे तुम्हाला हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। ओके, तर मित्रांनो इथे इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे ह्या पोर्शनला यायचं आहे। इथं जिथे मी आपला जो व्हिडिओ असेल डेमो व्हिडिओ तो इथे एकदा चेक करून घेतो की आपला जो व्हिडिओ असेल तो सेम त्या प्रकारे बसलेला आहे की नाही। ओके, तर मित्रांनो आता तुम्हाला काय करायचं आहे ह्या पोर्शनला यायचं प्लस जाऊन अशा प्रकारचा एक शेप ॲड करा, ह्याला झूम करा, कलर फिलवरती जाऊन ब्लॅक कलर सिलेक्ट करा, इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जावा आणि हा ब्लिंक इफेक्ट सर्च करून घ्या। त्यानंतर ह्याला जी इथे तुम्हाला 6080वरती ठेवून व्हिडिओच्या एंडला जाऊन ह्याला सुद्धा जिथे व्हिडिओच्या एंडपर्यंत आणून घ्यायचं आहे। आणल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे स्टार्टिंग पोर्शनला यायचं सेटिंगची शेअरच्या ऑप्शन टच करायचं या ॲरोवरती ठेवून HD क्वालिटी ठेवा आणि ह्या व्हिडिओला तुम्हाला इथून एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो इथे तुमचा व्हिडिओसुद्धा रेडी झालेला आहे आणि हा जो तुमचा व्हिडिओ असेल तो इथे एक्सपोर्टिंगला सुद्धा झालेला आहे। ओके, तर मित्रांनो आजची व्हिडिओ बस एवढंच। तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा लागला कमेंटमध्ये कळवा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका। भेटूया का तर नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये।